कोल्हापुरात महायुतीचा फॉर्म्युला ठरलाय अशी चर्चा सुरू झाली आहे। 35, 32 आणि 14 असा हा फॉर्म्युला ठरल्याचं कळतंय। भाजप 35, शिवसेना 32 आणि राष्ट्रवादी 14 जागा लढवणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे। आजच्या बैठकीनंतर अधिकृत घोषणा केली जाणार आहे। कोल्हापूर महानगरपालिकेसाठी महायुतीचा फॉर्म्युला ठरला असल्याचं कळतंय। भाजप 35, शिवसेना 32 आणि राष्ट्रवादी 14 जागा लढणार असल्याचं समजतंय। असं असलं तरी अनेक जागांवरून महायुतीमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे। आजच्या बैठकीनंतर अधिकृत जागावाटप जाहीर होणार असल्याची माहिती आहे। चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीमध्ये महायुतीच्या प्रमुख नेत्यांमध्ये अंतिम जागावाटपाची चर्चा होणार आहे। या चर्चेनंतरच ठरलेल्या फॉर्म्युलावर शिक्कामोर्तब केला जाईल। तर कोल्हापूरमध्ये महायुतीचा फॉर्म्युला ठरल्याची चर्चा आहे। 35, 32 आणि 14 असा हा फॉर्म्युला असल्याचं कळतंय।